बघता आहात ट्रेड्स अँड ट्रॅव्हल्स। सगळ्यात पहिल्यांदा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा। त्यामुळे काय होणार आहे, जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ टाकेल, रेसिपी टाकेल, त्याचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओ लगेच बघायला मिळतील। आता श्रावण महिना जवळ येतोय, दिव्याची अमावस्या, गटारी अमावस्या जवळ येते, म्हणून म्हटलं की आपण आता नॉनव्हेज रेसिपी दाखवूया। तर जर तुमच्यापैकी कोणी जर लॉकडाऊनमध्ये कुठे अडकलं असेल आणि तुम्हाला चिकन करी कशी बनवायची हे माहिती नसेल तर आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी आहे। इकडे मिक्सर लागत नाही, बाकी काही विशेष साहित्य लागत नाही, तर खूप सोपी आणि प्रेशर कुकरमध्ये झटपट बनेल अशी आजची चिकनची करी आहे। चला तर मग बघूया की चिकनची करी प्रेशर कुकरमध्ये कसं बनवतात। अर्धा तासात आपण ही चिकन करी बनवणार आहोत प्रेशर कुकरमध्ये। त्याच्यासाठी लागणारं साहित्य तुम्ही इथे लिहून घ्या। चिकन करी बनवायसाठी आपण इथे घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन। तर बाकी सगळं सुरुवात करण्याआधी आपण चिकनला मॅरिनेट करणार आहोत। त्यासाठी 4 चमचे याच्यामध्ये दही घालायचं आहे। मॅरिनेट केल्यामुळे काय होईल की जी थोडीशी टेस्ट आहे, थोडं चिकन सॉफ्ट होईल आणि दह्याची आणि आपण जे मसाले टाकणार आहोत त्याची चव चिकनमध्ये उतरेल। इथे मी 1 चमचा हळद घातली आहे। त्यानंतर आपण घालणार आहोत तिखट, 1 चमचा तिखट घातला आहे, 1 चमचा गरम मसाला घातला आहे, छोटा चमचा आहे, आणि 1 चमचा धना जिरा पावडर घातली आहे। 1 चमचा मीठ घालणार आहोत। मी मसाले टाकण्यासाठी छोटा चमचा वापरला आहे आणि दही घालण्यासाठी मोठा म्हणजे पोहे खाण्याचा चमचा वापरलेला आहे। हे सगळं टाकलं चिकनमध्ये की त्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला आपला बाकीची सगळी तयारी होईपर्यंत हे चिकन मॅरिनेट होऊ द्यायचं आहे। आपल्याला करीसाठी लागणारे कांदा, टमाटा आणि आलं लसूण। तर ह्या ठिकाणी मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, 7-8 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आपण इथे। त्याच्यानंतर आता आपण कांदा व्यवस्थित बारीक कापून घेणार आहे। कांदा बारीक कापायचा आहे। माझ्याकडे लाल कांदे नसल्यामुळे मी 1 लाल कांदा आणि 1 पांढरा कांदा असे 2 कांदे वापरते। कांदा कापून झाल्यानंतर आपण कापणार आहोत 1 इंच आलं कापून घ्यायचं आहे नीट। आणि आपल्याला अजून लागणार आहेत 2 ते 3 हिरव्या मिरच्या। ह्या ज्या हिरव्या मिरच्या तुम्हाला दिसत आहेत त्या आमच्या बागेतल्या आहेत। जर तुम्हाला बघायचं असेल की आम्ही अमेरिकेमध्ये बाग कशी लावली आहे तर हा व्हिडिओ मी तुम्हाला आय बटनमध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। आता आपण प्रेशर कुकर घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 4 टेबलस्पून म्हणजे 4 मोठे चमचे तेल घालायचं आहे। मी अंदाजे तिथे तेल घातलेलं आहे, पण तुम्ही 4 टेबलस्पून तेल वापरा। तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आता खडा मसाला टाकणार आहोत। सगळ्यात पहिल्यांदा आपण टाकणार आहोत 4 मिऱ्या, काळी मिरी आपण वापरतो इथे। त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत 2 ते 3 लवंग। पुढे आपण टाकणार आहोत 2 वेलची, 1 दगडफूल आणि नंतर आपण टाकणार आहोत 2 तेजपान। आता याला जरा एकदा परतवून घ्यायचं आहे आणि ते परतलं म्हणजे जळणार नाही। या ठिकाणी मी आता घालणार आहे 2 आमच्या बागेतल्या हिरव्या मिरच्या आणि त्या पण परतल्या की मग आपण घालणार आहोत आपण छान जो बारीक कांदा कापून घेतलेला आहे तो। मिरच्यांचा रंग ह्या ठिकाणी बदलतो आहे। आता आपण घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा। ह्या रेसिपीसाठी आपण मिक्सर किंवा वाटलेला कांदा वापरणार नाही आहोत, सो यू हॅव टू मेक शुअर हिअर की तुम्ही कांदा अगदी छान बारीक कापता आहात। कांदा आता सोनेरीचा रंग येईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे। तुम्ही या ठिकाणी मीठ पण टाकू शकता कांद्यामध्ये, म्हणजे तो लवकर परतला जाईल। कांदा अर्धा परतत आला की त्याच्यामध्ये आपण लसूण आणि आलं जे आहे ते आपण खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे ते आपण टाकणार आहोत। तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल
तर याचे पण तुम्हाला बारीक बारीक तुकडे करायचेत आणि मग नंतर तुम्ही इथे वापरू शकतात। हे सगळं एकदा परत एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला छान परतवायचं आहे। कांद्याचा जेव्हा ब्राऊन कलर व्हायला लागेल, चॉकलेटी रंग व्हायला लागेल, तेव्हा आपण टोमॅटो घालणार आहोत। आता मी टाकणार आहे 5 छोटे चमचे तिखट। साधारण 1 टेबलस्पून तिखट होतं, पण जर तुम्ही तिखट कमी खात असाल तर तुम्ही कमी तिखट वापरा। आता मी टाकणार आहे अर्धा चमचा हळद। हळद कमी टाकणार आहे मी, कारण तिखटाचा छान रंग यायला पाहिजे ह्या चिकन करीला, म्हणून कमीच हळद वापरणार आहे। मग 1.5 चमचा गरम मसाला घातला आहे। हा गरम मसाला घालण्याच्या आधी आपण लक्षात घ्या की आपण खडा मसाला पण वापरलेला आहे आणि चिकन मॅरिनेट करताना पण आपण 1 चमचा गरम मसाला त्यात घातलेला आहे। आता आपण घालणार आहोत धना जिरा पावडर। या ठिकाणी मी 2 चमचे धना जिरा पावडर वापरलेली आहे। चिकनला अजून छान रंग येण्यासाठी मी 2 चमचे काश्मीरी चिली पावडर वापरणार आहे, पण तुमच्याकडे जर नसेल तर आपलं तिखट पण छानच आहे, त्यानी पण चांगलाच रंग येईल। आता चवीनुसार मीठ घालणार आहोत, पण इथे मीठ घालण्याच्या आधी तुम्ही लक्षात घ्या की आपण चिकन मॅरिनेट करताना पण मीठ घातलेलं आहे। हे सगळं छान परतवून घेणार आहोत आणि त्याला 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ देणार आहोत। मसाला छान परतवून झालेला आहे। आता त्यात आपण घालणार आहोत चिकनचे पीसेस जे आपण मॅरिनेट करून ठेवलेले आहेत। मला छान मसाल्याचा वास यायला लागलेला आहे, पण आता अनफॉर्च्युनेटली व्हिडिओमधनं फक्त बघता येतं, पण वास काही येत नाही। मसाला आणि चिकन आता आपण सगळं छान एकत्र परतवून घेणार आहोत आणि त्याला 2 मिनिटं परत झाकून ठेवणार आहोत। आणि तोपर्यंत एका बाजूला मी 1 ग्लास पाणी गरम करते। चिकन छान परतलं गेलेलं आहे। आता या ठिकाणी आपण 1 ग्लास गरम पाणी घालणार आहोत। तर गरम पाणी का घालायचं, त्याच्यामुळे चव छान येणार आहे चिकनची, रंग खुलून येणार आहे आणि जी तुम्हाला चिकनची तर्री दिसेल ती सुद्धा अप्रतिम दिसते। आणि मेक शुअर की तुम्ही 1च ग्लास पाणी घालता आहात। इथे एकदा चमच्याने सगळं एकत्र करून घ्या। एकत्र केल्यावर तुम्हाला कुकरचं झाकण लावायचं आहे। मेक शुअर की तुम्ही त्याची रिंग आणि शिट्टी ह्या दोन्ही गोष्टी लावता आहात आणि 3 शिट्ट्या करायच्या आणि तुमचं चिकन तयार होईल। कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत। आपण आता बघूया। चिकन छान शिजलेलं आहे, तरी सुद्धा मस्त दिसतेय। ऑब्वियसली चिकन आहे, तुम्ही पोळी, भात आणि पापड, कांदा या सगळ्यासोबत खा। तर कशी वाटली तुम्हाला आजची चिकनची रेसिपी? सोपी आहे ना खूप, मिक्सरची गरज नाही, काही वाटायची गरज नाही, कापून सगळी तुमची चिकनची करी आरामात व्यवस्थित होईल। तर आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा। तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जे लॉकडाऊनमध्ये अडकले त्यांच्यासोबत ही रेसिपी नक्की शेअर करा, सगळ्यांना पाठवून द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण फुकट आहे ना। तोपर्यंत आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत तुमची रजा घेते आणि तोपर्यंत तुमचा आमचा अन्नदाता सुखी भव। धन्यवाद।